अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या समवेत त्यांच्या पत्नी माजी जिल्हा परिषद सदस्या राणीताई लंके या लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिरात पोहोचल्यात। लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिरात म्हणजेच संसद भवन दिल्ली या ठिकाणी खासदार निलेश लंके आपल्या अर्धांगिनी राणीताई लंके यांना घेऊन गेले। यावेळी संसद भवनच्या पायऱ्यांवर उभे असताना खासदार निलेश लंके आणि त्यांच्या पत्नी राणी लंके यांचा कॅमेऱ्यात टिपलेला एक क्षण, त्यांचा फोटो चांगलाच व्हायरल होतोय। ब्युरो रिपोर्ट, न्यूज टुडे 24।